नमस्कार, मी विवेक आणि तुम्ही बघत आहात माझं पुस्तक चॅनल। इथे मी तुम्हाला काही चांगले पुस्तक आणि लेखकांविषयी माहिती सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे। आजचा व्हिडिओ हा पुस्तक समीक्षेबाबत आहे। पुस्तकाचे नाव गहिरे पाणी, लेखक रत्नाकर मतकरे, शैली लेख गुडकथा, प्रकाशन समकालीन प्रकाशन, पाने 206। रत्नाकर मतकरी ह्यांची जवळजवळ सगळीच पुस्तकं लोकप्रिय आहेत, पण मुख्यतः ते गुडकथांसाठी जास्त लोकप्रिय लेखक आहेत। प्रस्तुत पुस्तकाची शैली देखील गुडकथेची आहे। पुस्तकात एकूण 16 कथा आहेत, त्यांची नावे मी खाली दिलेली आहेत। त्यामुळे गुडकथा सस्पेन्स स्टोरी लवर वाचक रसिकांसाठी हे पुस्तक म्हणजे आनंदच आहे। पहिली गोष्ट, तारीख। विचार करा, तुम्हाला तुमची अंतिम दिवसाची तारीख समजली तर काय कराल? ती तारीख आजची, उद्याची, 4 महिन्यानंतरची किंवा अजून 40 ते 50 वर्षांनंतरची पण असू शकते। तर अशा संदर्भातील ही प्रस्तुत कथा आहे। त्यानंतर लेखकाने ट्रॅप, वारस, इच्छादेह, ऋणको, पाप, ऐक टोले पडताहेत, हातमोजे, चौथी खिडकी, अवचिन्ह, चिठ्ठी, हे माझे घर, बंध, थांब मी आलोच, ड्रॅकुला अशा काही कथा लिहिलेल्या आहेत। त्यातच काळी बाहुली ही आणखी एक कथा आहे, ज्यात काळी जादू, ब्लॅक मॅजिक, छे निव्वळ अंधश्रद्धा हो। आताच्या पिढीला अंधश्रद्धा ती वाटणारच, कारण आपण खूप हुशार झालेलो आहोत, विज्ञान शिकलो आहोत आणि विज्ञानावर ठाम विश्वास ठेवणार आहोत। पण आपले वडीलगण एक सोडून अनेक अशा गोष्टी ते तुम्हाला सांगतील ज्या गोष्टींवर देखील तुमचा विश्वास बसणार नाही, पण त्यांचा विश्वास अजूनही बसतो कारण त्यांनी त्या गोष्टी अनुभवल्या असतात। अशाच धाडणीची ही कथा म्हणजे काळी बाहुली। तर तुम्हीही गुडकथा रसिक असाल, तुम्हाला पण गोष्टींतले सस्पेन्स आवडत असेल, तर हे पुस्तक खास तुमच्यासाठी आहे। तुमची वाट बघत आहे, तर वाचा आणि गोष्टींमधील मज्जा लुटा, वाचत राहा। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा। धन्यवाद।